रुचकर मेजवानीच्या लाडक्या प्रेक्षकांना माझ्यातर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा। दिवाळी संपली नाही अजून, माझ्या लक्षात आहे कालच मोठी दिवाळी झाली। पण आज मी तुम्हाला एक वेगळा पदार्थ दाखवणार आहे जो दिवाळीच्याच फराळांमधनं एक पदार्थ घेऊन आपण तो बनवलेला आहे। तो म्हणजे बेसन लाडूच्या पुरणपोळ्या। मी शेफ मानसी तुम्हा सर्वांचं रुचकर मेजवानीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते। तर सुरुवात करूया पुरणपोळ्यांना बेसनाच्या लाडवांपासून। तर चला सुरुवात करूया अगोदर पुरणाची। पुरणासाठी मी इथे घेतलेत 8 लाडू बेसनाचे, गूळ, तूप आणि जायफळ पावडर। मी आता पॅन ऑलरेडी ठेवलाय, गॅस ऑन करूया। पॅन मध्ये आपण 1 चमचा तूप घालूया। आता आपण यामध्ये लाडू बारीक करूया। लाडू करताना बेसन आपण अगोदरच भाजून घेतलेलं असतं, त्यामुळे आपल्याला पुरण इथे फार भाजायचं नाहीये। आणि तूप सुद्धा कमी घालण्याचं कारण लाडवाला आपण भाजताना तूप सुटणार आहे। आता आपण याला मिक्स करूया। आपण जसं जसं लाडू भाजतोय ना तसं बघा याला तूप सुटत चाललंय, दिसत असेल तुम्हाला। आता अशाच वेळेस आपल्याला यामध्ये गूळ घालायचं आहे। आता गूळ या करता कारण लाडू जे बनवले आहेत ते आपण साखरेने बनवलेले असतात आणि साखरेमुळे बऱ्याचदा आपलं पुरण कोरडं होण्याची शक्यता असते आणि गोडवा सुद्धा पुरणासाठी जरा जास्त लागतो। इथे मी 2 ते 3 चमचे गूळ घालते। सोबतच इथे मी छोटा चमचा जायफळ पावडर घेतली, ती घालूया आणि आता याला मिक्स करून घेऊया परत। आणि हे सर्व करत असताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मीडियम टू लो ठेवायची आहे। आता गूळ आपला छान यामध्ये मेल्ट झालाय। आता अशा वेळेस आपल्याला पाणी घालायचंय। आता पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला अचूक असं सांगू शकणार नाही, कारण तुम्ही लाडू किती घेता यावर डिपेंड आहे। तर आपल्याला पुरणाची जी कन्सिस्टन्सी असते त्या हिशोबाने आपल्याला पाणी घालायचंय। तर इथे अगोदर मी एक छोटी वाटी पाणी घालतेय। वाटी लक्षात ठेवा, चमचा नाही, कारण आपल्याला त्यामध्ये भाजलेलं बेसन जे आहे ना ते शिजायला हवं म्हणून। आता हे जे पाणी आपण घातलंय ना त्या पाण्यामध्ये आपल्याला बेसनाचे लाडू जे आहेत ना ते शिजवून घ्यायचे। आता आपलं पुरण छान झालंय। यामध्ये मी पुन्हा थोडंसं पाणी घातलं होतं आणि बघा रंग सुद्धा छान चेंज झालाय। आता मी हे काढून घेते प्लेटमध्ये आणि थंड व्हायला ठेवूया। आपलं पुरण थंड झालंय। आता आपण पोळ्या करायला घेऊया। तवा मी ठेवलेला आहे, गॅस ऑन करते। आता आपण यामध्ये पुरण भरूया। छान असा गोळा पण बनतोय आपल्या पुरणाचा। आणि या पुरणाचा डार्क रंग याच्यासाठी आला की यामध्ये आपण गूळ घातला होता। आता आपण याला लाटून घेऊया। पीठ घातलंय मी थोडंसं यावर। पोळी आता आपली लाटून झाली आहे, मी आता ती तव्यावर घालते। आता अशा प्रकारे आपण बाकीच्याही पुरणपोळ्या लाटून घेऊया। मी पोळी पलटवून घेतली आहे आणि त्यावर तूपही सोडलंय। आता आपण परत ही दुसऱ्या साइडनी पलटवून घेऊया। आणि आता यावर मी तूप सोडते। पोळी आपली छान भाजून झाली आहे, ती मी आता प्लेटमध्ये काढून घेते। इथे तयार आहेत बेसन लाडूच्या पुरणपोळ्या। एकदा तुम्ही करून बघा आणि मला कळवा की कशा झाल्यात। आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा। आणि ज्यांनी कोणी आतापर्यंत रुचकर मेजवानीला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा रुचकर मेजवानी।